नमस्कार, मी जोईली आणि आपण पाहताय कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साधलाय। पक्षप्रमुख उद्धव ठाकरे 13 नोव्हेंबरला सिंधुदुर्गात येत आहेत, म्हणजे उद्या सिंधुदुर्गात येत आहेत। त्या अगोदरच ठाकरे पक्षाला धक्का बसलाय। ठाकरे सिंधुदुर्गात येण्यापूर्वी त्यांच्या शिलेदारानं साथ सोडली आहे। राजन तेली यांच्या ठाकरे पक्षाच्या प्रवेशानं महाविकास आघाडीकडून मिळालेल्या तिकिटामुळे नाराज झालेले बाळा गावडे यांनी विद्यमान आमदार दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय। त्यांच्यासोबत इतरही काही पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते। या पक्षप्रवेशानं केसरकरांची ताकद वाढली आहे का, याचा परिणाम ठाकरे पक्षावर आणि राजन तेली यांच्या मतांवर काय होणार आहे, याबद्दल आजच्या चर्चेतील मुद्दे यावर बोलणार आहोत। यासाठी माझ्यासोबत जोडले गेलेत आमचे सावंतवाडी करेस्पॉन्डंट विनायक गावस। विनायक यांच्याशी आपण संवाद साधूयाच, मात्र सुरुवातीला पाहूयात हा पक्षप्रवेश कसा झाला, कोण कोण बाळा गावडे यांच्यासोबत शिवसेनेत आलंय आणि पक्षप्रवेशावर कोण काय बोललाय। तर आपण थेट दृश्य पाहणार आहोत आता की बाळा गावडे यांनी शिवसेनेत कसा प्रवेश केला। आमदार दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत हा प्रवेश करण्यात आला होता। तर ही आपण थेट दृश्य पाहतोय। तरी सावंतवाडीतील बाळा गावडे यांच्या पक्षप्रवेशाची ही दृश्य आहेत। दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत हा पक्षप्रवेश झाला। उभाटा शिवसेनेचे जिल्हा समन्वयक चंद्रकांत उर्फ बाळा गावडे, उपतालुका प्रमुख आबासावंत, संतोष गोवेकर यांच्यासह तब्बल 400 जणांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर विश्वास ठेवत मंत्री केसरकर यांच्या उपस्थितीत जाहीर पक्ष प्रवेश केला। ठाकरेंच्या शिवसेनेला हा मोठा धक्का मानला जातोय। शालेय शिक्षण मंत्री तथा महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत उभाटा शिवसेनेचे जिल्हा समन्वयक चंद्रकांत उर्फ बाळा गावडे, उपतालुका प्रमुख आबासावंत, संतोष गोवेकर, संदीप कोठावळे, कौस्तुभ गावडे आदींसह 400 जणांनी शिवसेनेत हा प्रवेश केलाय। तरी आपण थेट दृश्य पाहिली बाळा गावडे यांच्या पक्षप्रवेशाची। आता प्रवेश झाल्यानंतर बाळा गावडे यांनी राजन तेली यांच्याबद्दल एक मोठं वक्तव्य केलंय। पाहूयात नेमकं काय म्हणालेत बाळा गावडे। भाई विजयी होणार आहेत आणि अतिशय चांगल्या मताने, म्हणजे मोठं मार्जिन 50,000च्या मार्जिनने विजयी होणार आहेत। पण त्याच्यापेक्षा पुढचं थोडंसं मार्जिन द्यायचं काम आम्ही सुद्धा तुम्हाला करणार आहोत। म्हणजे मी असं म्हणत नाही भाई 50,000च्या मताने होणार होते विजयी, पण आणखी सुद्धा मोठं मार्जिन आमच्याकडनं खारीचा वाटा म्हणून भाईंना देणार। आणि भाईंना मी या निवडणुकीत शुभेच्छा देतो। भाई परत मंत्री कशाला असला पाहिजे हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे। आपल्या मतदारसंघाला मंत्री नसलं तर आपण विकासापासून मागे जातो, पण भाईंच्या आरोपाने ताकदीने त्यांनी मंत्रिपद आणले। मंत्रिपद ही सोपी गोष्ट नाही। मंत्रिपद म्हणजे अनेक आमदार जातात पण मंत्रिपद मिळत नाही। त्याच्यातनं शंकर भाईंची जो 15 वर्ष फुकट गेली आणि ते सुद्धा ताकदीने आणावं लागतं। कारण ते का आणावं लागतं तर आपल्या मतदारसंघाचा किंवा आपल्या जिल्ह्याचा जर विकास करायचा असेल तर महत्त्वाचं पद आपल्याला आणलंच पाहिजे। भाईने ते आणलेलं आहे, भविष्यातही ते आणतील आणि या मतदारसंघाच्या जनतेला सुखी, समाधानी आणि ऐश्वर्यात ठेवतील असं मी बोलतो। भाईंना शुभेच्छा देतो। वाटलं की 1 नंबरचा दावेदार मी असू शकतो, जर काय सर्वे झाला तर पक्षात मला संधी मिळू शकते, पण ती संधी मिळाली नाही। मी नाराज झालो नाही, पण मी त्यावेळी ठरवलं की ज्याला संधी मिळाली त्याच्या विरोधात मी गेलो, कारण मी त्यांचं कामच आयुष्यभर करणार नाही भाई। म्हणजे राजन तेली यांचं काम मी करणार नाही, म्हणून मी त्यांना स्पष्ट शब्दात म्हणजे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेचे पक्षाचे प्रमुख नेत्यांना मी सांगितलं आणि मी शांत झालो। 5-6 दिवस मी शांत होतो। शांत असल्यामुळे कशाला मी एक ठरवलं की एक तर राजकारणातली एक्झिट घ्यायची, आपण घरी बसायचं, राजकारणात आपण परत वेळ द्यायचा नाही। पण आपण जे केलेलं 22-25 वर्षाचं काम, कारण मी जिल्हा परिषदचा सभापती झालो, पंचायत समितीचा सभापती झालो, 2दा तालुका काँग्रेसचा अध्यक्ष झालो, जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून काम केलं आणि हे सगळं काम करताना मला खडतर प्रवास भोगावा लागत होता। त्याच्यानंतर भाईंच्या बरोबर 2014ची विधानसभा लढवण्याची मला नारायण राणेंच्या माध्यमातून आणि काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून संधी मिळाली आणि ही संधी मिळाल्यानंतर परत एकदा इथं काम करण्याची संधी मिळाली। पण माझ्या वयाची 55 वर्ष झाली। मी ठरवलं की आम्ही ग्रामीण भागातले आहोत, गरीब आहोत, त्याच्यामुळे भविष्य काय मला आता हे विधानसभा लढण्याचं दिसत नाही आणि आता माझं ते स्वप्न बाजूला गेलेलं आहे। म्हणून 60व्या वर्षी मला विधानसभेला सामोरं जाताना मग 60 वर्षापर्यंत 5 वर्ष साहेब खर्च करून तयारी राहावं लागतं। लोकांनी दिसलं पाहिजे, सगळं आपल्याकडनं झालं पाहिजे आणि ते मला काय वाटत नाही। आणि मग मी ठरवलं, भाईंबरोबर बोललो, आमचे सगळ्यात माझं सगळं कॉर्डिनेट करणारे सन्माननीय सुनीलजी दुबळे साहेब हे सगळं मला कॉर्डिनेट करत होते, मला सांगत होते तू घरी बसू नको, तू घरी बसू नको, तू घरी बसू नको। परत त्याच्यानंतर माझ्यावर असंख्य कार्यकर्ते, भाई एक प्रवेश झाला, बाकी अजून आम्ही गावाकडे पोचलोच नाही काही। हे असे 3 टाईपचे प्रवेश आम्ही ह्या पक्षामध्ये म्हणजे भाईंच्या पक्षामध्ये आम्ही करणार आहोत आणि तुमचा पक्ष संपवण्याची आमची हे नाही आहे काय
कुठचा पक्ष संपला पाहिजे किंवा मी ज्या पक्षातून आलो तो संपला पाहिजे अशी माझी भावना नाही. पण भाईनी जी 15 वर्ष इथं काम केलं आणि 15 वर्ष काम केलं त्यांना विरोधक म्हणून सातत्याने आम्ही बोलायचो. मी काय जास्त बोलायचो नाही भाई तुमच्या विरोधात, पण काही जण बोलायचे. पण विरोधक का बोलायचे तर भाई अतिशय उंचीचं शिखर गाठत आहेत आणि भाईला ओढायचं काम विरोधकांनी केलंच पाहिजे आणि ती त्यांची भूमिका होती साहेब. त्यांच्याबद्दल तुमच्याबद्दल त्यांच्याही मनातही रोष नव्हता की भाईना त्याने खेचायचं काम कर आणि भाई जर उतुंग शिखर गाठत राहिले तर पुढच्या 20 वर्षात आपला लोकप्रतिनिधी होऊ शकत नाही हे विरोधी पक्षाला माहीत होतं. म्हणूनच तुम्हाला विरोधी पक्ष त्रास देत होता. मी सांगतो भाईंच्या विरोधात आम्ही काम केलं, पण भाईंचं काम मी भाईंना त्या दिवशी आपण बोललो त्यावेळी भाईंना सांगितलं भाई तुम्ही ह्या मतदारसंघात अनेक आमदार निवडून गेलेत, पण ह्या अनेक आमदार निवडून गेले असताना जे 15 वर्षात काम झालं ते लाक्षणीय काम तुमचं आलेलं आहे. पण काही तुमच्या अडचणी असतील तुम्ही लोकांपर्यंत ते पोचवू शकलं नाही असं सुद्धा मी डायरेक्ट म्हटलं. म्हणून मी कोणावर आरोप करत नाही, पण एक सांगतो त्या पक्षाच्या माध्यमातून मला मेरिटवर सीट मिळणार असती ती मिळाली नाही आणि त्याच वेळी मी व्हॉट्सॲपवर मेसेज टाकला की पाडणारच आणि वसपा काढणार आणि भाई तुमच्याच माध्यमातून ही मला उत्तुंग संधी मिळाली. त्या व्हॉट्सॲपच्या मेसेजचं सगळं सत्य प्रकट होईल याच्यातनं आणि भाईच्या माध्यमातून मिळाली. मला कोणत्याही प्रकारची अपेक्षा नाही. भाईच्या बरोबर काम करेल आणि काम भाई मी करायला लागलो आणि संधी दिला काम करायला आणि त्यानाही साहेब तसं सांगितलं मला पद नको काही नको मला विधानसभा मतदारसंघात काम करायची तुम्ही संधी द्या. काम करायला लागलो तर मी माझ्या परीने अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो आणि मी सगळ्यात मोठा धन्यवाद सुनील दुबळे यांना तुमच्यापेक्षा देतो की हे त्याने सगळं जुळवून आणलं म्हणून ते अतिशय चांगला मित्र असावा. मी ज्या पक्षातनं गेलो त्या पक्षात माझ्या मित्र राहिलेले आहेत म्हणजे राजकारणापलीकडे मैत्री असते आणि ती मैत्री मी सांभाळलेली आहे. भाई माझे गुरुवर्य आहेत, शंकरभाई माझे गुरुवर्य आहेत, त्यांच्याबरोबर काम करताना खूप मजा यायची. त्यावेळी आम्ही यंग होतो आणि यंग असताना भाईने सांगितलं हे करा आम्ही ते केलं आणि आज मी तसं म्हणत नाही. हे सगळं दीपकभाईंच्या कृपेने मला परत एकदा काम करण्याची संधी मिळाली आणि मी ह्या संधीचं सोनं करेन असं मी आपल्या सगळ्यांना सांगतो. बाळा गावडे यांनी जेव्हा शिवसेना पक्षात प्रवेश केला तेव्हा त्यांनी थेट राजन तेलींवर प्रहार केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. थेट राजन तेलींना त्यांनी टार्गेट केलं. मात्र बाळा गावडे यांच्या शिवसेना प्रवेशानंतर महायुतीचे आमदार दीपक केसरकर महायुतीचे उमेदवार आमदार दीपक केसरकर काय म्हणाले पाहूया. साहेबांच्या येण्यामुळे एक मोठी ताकद ही शिवसेनेला लाभणार आहे आणि एक चांगला नेता आणि ज्यांनी माझ्या विरुद्ध निवडणूकसुद्धा लढवलेली होती 2014 सालामध्ये आणि जवळजवळ 30,000पेक्षा अधिक मतं ही त्यांनी त्यावेळेला घेतलेली होती. आणि दुसरं वैशिष्ट्य बाळासाहेबांचं असं आहे की ते राणेसाहेबांचे सुद्धा कट्टर अनुयायी होते आणि त्या माध्यमातून काँग्रेसमधून त्यांनी निवडणूक लढवलेली होती आणि ते ह्या सावंतवाडी तालुक्याचे सभापतीसुद्धा होते आणि त्याच्यामुळे एक चांगला धडाडीचा कार्यकर्ता आणि त्याच्याचबरोबर त्यांचे जे चिरंजीव आहेत ते सुद्धा युवाचे पदाधिकारी आहेत, तालुका अध्यक्ष आहेत आणि त्यांच्यावर प्रवेश करणारे सर्वच आमचे लोक हे आमचे जुने विभाग प्रमुख. तर या पक्षप्रवेशानंतर दीपक केसरकर यांनी सुद्धा प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहेत. मात्र त्यांनी काही जुन्या आठवणी सुद्धा सांगितल्यात. बाळा गावडे यांनी माझ्या विरोधात सुद्धा निवडणूक लढवली होती मात्र आता माझ्या सोबत येण्यानं माझी ताकद वाढली आहे असा विश्वास सुद्धा दीपक केसरकर यांनी व्यक्त केला आहे. आणि त्यानंतर ज्येष्ठ नेते माजी आमदार शंकर कांबळी यांनीही जुन्या आठवणींना उजाळा दिलाय. जोरदार घोषणाबाजी करत त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारलाय. पाहूया. दीपकभाईने आतापर्यंत आपल्या कालावधीत सगळ्या तऱ्हेचं चांगल्या तऱ्हेचं काम केलेलं आहे याचा ठसा त्यांनी आपला उलटून दाखवलेला आहे. मी खरोखर बाळा गावडे माझे जुने सहकारी. मी पण पहिला बाळा गावडे पण आम्ही नारायण राणेबरोबर होतो आणि बाळा गावडेने काल मला सांगितलं सुनील दुबळेने सांगितलं की बाळा गावडे प्रवेश करते. मला खूप आनंद झाला. माझं कुलदैवत सारंदर त्याचं स्मरून सांगतोय की बाळा गावडेने जो काय प्रवेश केलेला आहे आपल्या सहकार्यामार्फत सगळ्या तुमच्यामार्फत तो खरंच कौतुकास्पद आहे. ते दीपकभाईंना त्याचा एवढा प्रचंड फायदा होईल आणि दीपकभाईंकडून तुमचा सगळ्यांचा फायदा होईल. जे तुमच्या ज्या काही समस्या सोडून देण्यासाठी ते कार्यरत राहतील. मी पुन्हा एकदा बाळा गावडेंचं अभिनंदन करतो, त्याचबरोबर सुनील दुबळेंचं अभिनंदन करतो आणि
ते मला नेहमी मोठा भाऊ म्हणतात. मोठ्या भावाच्या माध्यमातून मी त्यांना आशीर्वाद देतो की पूर्णपणे यशस्वी व्हाल. माणसाला ऊर्जा पाहिजे, ऊर्जा, आणि मग माणूस पेटून उठतो. तर ऊर्जा उत्पन्न झाली पाहिजे, तर मरगळल्यासारखं राहून चालणार नाही. जर तुमच्यात काहीतरी चैतन्य आलं पाहिजे तर त्याच्यासाठी मी स्लोगन देतो, घोषणा करतो. तुम्ही पाठीमागून ते काय म्हणायचं ते म्हणा. माहिती आहे ना, दीपक भाई आगे बढ़ो, दीपक भाई आगे बढ़ो, या जरा मिळमिळीत. दीपक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं, शिवसेना जिंदाबाद. तर हा आपण संपूर्ण पक्षप्रवेश पाहिलाय. आता विनायक, मी तुझ्याकडे येते. काही दिवसांपूर्वीच बाळा गावडे यांनी ठाकरे पक्षाचा राजीनामा दिला होता. राजन तेली यांच्यावर नाराजी व्यक्त करत त्यांनी केसरकर यांना साथ दिली आहे. बाळा गावडे यांनी आपल्या भाषणात देखील असं म्हटलंय की राजन तेलींचं आपण काम करणार नाही, आणि ही नाराजी नेमकी का आहे, काय सांगशील याबद्दल? निश्चितच आपण पाहिलं होतं तर काही दिवसांपूर्वी मातोश्रीवर ते भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष होते, माजी आमदार राजन तेली आपल्याला पक्षप्रवेश करताना दिसून आले होते. आणि त्यानंतरच खऱ्या अर्थानं उद्धव बाळासाहेब ठाकरेंची जी शिवसेना आहे, जी पक्षफुटीनंतर एकत्र राहिली होती, त्यात कुठेतरी नाराजी नाट्य आपल्याला पाहायला मिळालं. शिवसेनेचे जे आताचे विधानसभा प्रमुख आहेत ते सुद्धा कुठेतरी नाराज असल्याचं दिसलं होतं. आणि त्यांचा तू उल्लेख केला ते बाळा गावडेंनी आपला राजीनामा पक्षाकडे सुपूर्द केल्याचं पाहायला मिळालं होतं. बाळा गावडे हे काँग्रेसमध्ये होते, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते. मात्र ज्यावेळी शिवसेना फुटली आणि त्या फुटीनंतर पक्षाला आपली गरज आहे असं सांगत बाळा गावडे हे शिवसेनेमध्ये दाखल झाले. त्यांनी शिवबंधन आपल्या हाती बांधलेलं पाहायला मिळालं. आणि त्यानंतर ज्यावेळी उमेदवारी द्यायची वेळ आली, महाविकास आघाडीकडनं अर्चना गारेंचं नाव पुढे होतं, रुपेश रावळांचं नाव पुढे होतं, शैलेश परब असतील, बाळा गावडे असतील, अशी बरेच नावं पुढे असताना अचानकपणे राजन तेली यांचं नाव पुढे आलं आणि तिकीट हे त्यांना दिलं गेलं. त्यामुळे जे कार्यकर्ते नाराज होते त्यातले एक बाळा गावडे होते. आज बाळा गावडेंनी आपल्या काही समर्थकांसह जवळपास शेकडो समर्थक त्यांचे दीपक केसरकर यांच्या कार्यालयासमोर आज आपल्याला पाहायला मिळाले. माजी आमदार शंकर कांबळे आणि दीपक केसरकर यांच्या उपस्थितीत त्यांनी आज शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला दिसून आला. त्यांच्यासोबत उपतालुका प्रमुख आबा सावंत, जे वाघगावचे माजी सरपंच राहिलेले आहेत, ते त्या ठिकाणी होते. संतोष गोळकर होते. अशी दिग्गज मंडळी, जे विभाग प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, अनेक पदावर असणारे जी मंडळी उभाटा शिवसेनेमध्ये होती ती आज तिथनं बाहेर पडलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि या त्यांच्या बाहेर पडल्यानंतर शिवसेनेकडनं म्हणजे उभाटा शिवसेनेकडनं आज पत्रकार परिषद सुद्धा घेण्यात आली. आणि हे आमचे कधी नव्हते, ते कधी आले कधी गेले अशा पद्धतीचा आरोप सुद्धा त्यांच्यावर केला गेला. आणि त्यांच्या जाण्यानं मोठासा परिणाम होणार नाही अशा पद्धतीचं ही उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जे तालुका प्रमुख आहेत मायकल डिसोजा यांच्याकडनं सांगण्यात आलंय. मात्र दुसरीकडे बाळागाव पहिल्या टप्प्यातला प्रवेश झाला. उर्वरित प्रवेश हे अजून 2 टप्प्यात होतील असं आश्वासन सुद्धा स्वतः बाळा गावडेंनी दीपक केसरकर यांना दिलेलं आपल्याला पाहायला मिळालं. त्याची काही क्षणचित्र सुद्धा काही वेळापूर्वी आपण पाहिलेली आहेत. त्यामुळे अशा पद्धतीनं आज हा प्रवेश झाला. निश्चितच स्वतः जे पक्षप्रमुख असणारे या राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे हे उद्या सिंधुदुर्ग जिल्हा दौऱ्यावर आहेत. उद्या सकाळी सावंतवाडी गांधी चौकामध्ये त्यांची जाहीर सभा होते. आणि ही जाहीर सभा होत असताना ठाकरे सावंतवाडी पोहोचण्याआधी दीपक केसरकर मोठा धक्का हा उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेला दिलेला पाहायला मिळतो. एक मोठं चिन्हार जे आहे ते या ठिकाणी पडलेलं पाहायला मिळतंय. बाळा गावडे असतील, आबा सावंत असतील, संतोष गोवेकर असतील, त्यांना मानणारा ग्रामीण भागातला मोठा वर्ग आहे. निश्चितच आज त्यांच्यासोबत आपल्याला दिसून आला, मोठं शक्ती प्रदर्शन त्यांच्या सोबत दिसून आलं. आणि दुसरीकडे नाराजी सुद्धा आपण काही दिवसांपूर्वी पाहिली होती, रुपेश रावळांच्या माध्यमातून पाहिली होती. स्वतः बाळा गावडे तर नाराजच होते. आणि ज्या शैलेश परबांचा मी उल्लेख केला तर शैलेश परब आज मितीसपर्यंत या मतदारसंघात आपल्याला दिसून आलेले नाहीये. त्यामुळे हे सगळं बघता निश्चितच ज्या दिवशीपासून उमेदवारी
तेलींकडे गेली त्या दिवशीपासून शिवसेने उभाटा गटात सुद्धा असंतोष आहे हे दिसून आलं. हेच असताना मायकल डिसूझांनी पण एक मोठं विधान केलंय की दीपक केसरकर जरी प्रवेश घेत असले तरी कित्येक तिथले शिवसैनिक आहेत ते आमच्या संपर्कात आहेत, ते आमचं काम करतायत, निकाल ज्यावेळी लागेल त्यावेळी सगळं चित्र स्पष्ट होईल अशा पद्धतीचा एक दावा सुद्धा स्वतः मायकल डिसूझांनी केला. त्यामुळे राजकीय गणित ही पूर्णपणे बदलतात, राजकीय परिस्थिती दिवसागणिक बदलते. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत अजून काय होईल, कोण कुठल्या पक्षात प्रवेश करेल सांगता येत नाही. उद्या स्वतः उद्धव ठाकरे इथे येत असल्यामुळे उद्धव ठाकरेंच्या पक्षाकडनं कुठल्या नाराज गटाला किंवा नाराज नेत्याला आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न होतोय का किंवा अजून काही गोष्टी होत आहेत त्या ह्या सगळ्या पाहाव्या लागतील. विनायक, आता जसं तू म्हटलंस की ठाकरे गटाकडून एक आरोप करण्यात आलाय, ते म्हणजे काही गुप्त जण म्हणजे दीपक केसरकर यांचे काही समर्थक आहेत किंवा जुने शिवसैनिक आहेत, ते काहीसे नाराज झाले आहेत या पक्षप्रवेशामुळे आणि ते गुप्तपणे आपलं काम करत आहेत. आणि दुसरीकडे आपण पाहतोय की महाविकास आघाडीत सुद्धा राजन तेलींच्या येण्याने काही जुने शिवसैनिक आहेत ते नाराज आहेत. नेमकं या नाराजी नाट्याचा या पूर्ण निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये कसा परिणाम आपल्याला उमटताना दिसून येईल? निश्चित महाविकास आघाडीत नाराजी नाट्याचा फटका हा दिसतोय. स्वतः ज्या राष्ट्रवादीच्या अर्चना घारे होत्या त्या अपक्ष रिंगणातही इथे आपल्याला पाहायला मिळतात. त्यांनी उमेदवारी दाखल केली आणि प्रचारात पूर्णपणे म्हणजे तिलई तालुक्यामध्ये त्या फिरताना दिसून येतात, पूर्ण जोमाने कामाला लागलेल्या दिसतात. ही नाराजी बाळागावड्यांच्या रूपाने आज आपल्याला दिसून आली. शैलेश परबांचा मी तुला उल्लेख मगाशी केला, ते अजून कुठे दिसत नाहीयेत. उद्या उद्धव ठाकरेंच्या सभेत कदाचित ते दिसतील आणि ती जी नाराजी आहे ती उद्धव ठाकरे दूर करतील आणि पुन्हा एकदा महाविकास आघाडी किंवा शिवसेना म्हणून ते राजन तेली यांच्या पाठी पूर्णपणे भक्कमरित्या राहतील अशा पद्धतीची चिन्ह आपल्याला दिसत आहेत. त्यामुळे उद्याची जी उद्धव ठाकरेंची सभा होते किंवा उद्धव ठाकरेंचा जो दौरा होतोय हा खूप निर्णायक ठरणार आहे राजन तेलींसाठी आणि भविष्यातील सगळ्या गोष्टींसाठी. त्या मतदारसंघामध्ये शिवसेनेची वैयक्तिक ताकद खूप मोठी आहे. मागच्या 25 वर्षातली 20 वर्ष त्यांचा आमदार या मतदारसंघातून निवडून जातो. त्यामुळे निश्चितच शिवसेनेची ताकद ही इथे सगळ्यात मोठी आहे आणि ती जर ताकद राजन तेलींसोबत राहिली तर येणाऱ्या निकालात त्याचे कसे पडसाद उमटतात ते आपल्याला पाहायला मिळतील. पण जर ही नाराजी दूर झाली नाही, हे नाराजी नाट्य दूर करता आलं नाही तर निश्चित त्याचे परिणाम आपल्याला उलट झालेले पाहायला मिळतील. पण सातत्यानं असं बोललं जातं की बाळागावडेंची नेमकी ताकद काय आहे, कारण मागच्या काही दिवसांमध्ये ते काहीसे संपूर्ण चित्रातून दिसेनासे झाले होते. मात्र आता अचानक जेव्हा राजन तेली शिवसेने ठाकरे गटात येतात तेव्हा ते अचानक राजीनामा देतात, तिथून बाहेर पडतायत आणि केसरकरांना साथ देत आहेत. तर याचा फायदा नेमका केसरकरांना किती होईल आणि बाळागावडे यांची किती ताकद आहे या मतदारसंघात? आजचा मगाचा जर व्हिडिओ बघितला तर स्वतः दीपक केसरकर म्हणाले की जे बाळागावडे माझ्या विरोधात लढले होते 2014 मध्ये त्या निवडणुकीमध्ये, हे सगळं आपण पाहिलं तर निश्चित त्यावेळी बाळागावडेंनी 30,000 मतं घेतली होती असा उल्लेख होता दीपक केसरकर यांनी केला. बाळागावडेंबाबतीत बोलायचं झालं तर बाळागावडेंची ताकद नाही आपण असं म्हणू शकत नाही. इंसुली गावात त्यांची ताकद आपल्याला पाहायला मिळते. आज साधारणतः शेकडो कार्यकर्ते आज त्यांच्यासोबत शिवसेनेमध्ये पक्ष प्रवेश करताना पाहायला मिळाले. त्यांचा मुलगा सुद्धा युवा सेनेचं काम करत होता. त्याच्यासोबत काही युवा सैनिक आपल्याला आजच्या प्रचार सोहळ्यात दिसून आले. हे जरी सगळं असलं तरी बाळागावडेंसोबत आज प्रवेश करणारे अजून काही व्यक्तिमत्व होती, महिला होते, काही पुरुष होते. त्याच्यातली की जी नावं पुन्हा एकदा तुला सांगतो ती म्हणजे आबा सावंत असतील, जे माझगावचे माजी सरपंच होते, त्यांचा होल्ड हा माझगाव गावामध्ये आहे. दुसरे संतोष गोवेकर आहे, ग्रामीण भागात त्यांचा मोठा टच आहे. काही विभाग प्रमुख कोठाळे वगैरे या सगळ्या किंवा महिला पण ज्या आहेत ज्या पदावर कार्यरत होत्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये, ते आज सगळे तिथे गेलेले आहे. त्यामुळे निश्चितच किती परिणाम दिसेल माहित नाही, पण उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेला परिणाम दिसेल एवढं मात्र नक्की. विनायक, उद्या उद्धव ठाकरे यांचा दौरा होतोय सिंधुदुर्गात आणि सावंतवाडीत सुद्धा ते येणार आहे, तिथे सुद्धा त्यांची सभा होणार आहे. तर उद्धव ठाकरे यांच्या सभेमध्ये नेमके कुठले मुद्दे येऊ शकतात? शिवाय राजन तेली हे केसरकरांवर कुठला नेमका वेगळा डाव टाकू शकतात? काय वाटतं याबद्दल? निश्चितपणे सावंतवाडीतल्या विकासाच्या मुद्द्यावरनं किंवा जे एकनाथ शिंदेनी बंद केलं होतं आणि त्यानंतर दीपक केसरकर शिंदेसोबत केले त्याच्यावरनं घेरण्याचा प्रयत्न हा उद्धव ठाकरेंकडनं होणार. आणि राज्यातली उद्धव ठाकरेंची भाषणं बघितली तर एकनाथ शिंदेबरोबर गेलेल्या आमदारांना गद्दार असेल, खोके असेल, ज्या पद्धतीनं त्यांच्यावर टीका करता येईल, तुटून पडता येईल त्या पद्धतीनं उद्धव ठाकरे तुटून पडताना पाहायला मिळतात. वैयक्तिक टीकेवर उद्धव ठाकरे
आतापर्यंत जाताना पाहायला मिळालेल्या आहेत. आणि अशाच पद्धतीचं भाषण, एक ठाकरे स्टाईल भाषण त्यांचं उद्या गांधी चौकात होईल. त्याचा कितपत परिणाम हा मतदारांवर होतो हे पण पाहावं लागेल. ज्या निष्ठावंतांनी उद्धव ठाकरेंना साथ दिली होती त्यांची नाराजी सुद्धा उद्धव ठाकरे कशा पद्धतीने दूर करतायत आणि ते सगळे नेते उद्या व्यासपीठावर आपल्याला दिसतायत का उद्धव ठाकरेंसोबत, हे सुद्धा एक महत्वाचं असेल. पण निश्चितच उद्याची उद्धव ठाकरेंची सभा ही शिवसैनिकांना ऊर्जा देणारी असेल, राजन तेलींना ऊर्जा देणारी असेल. राजन तेलींसाठी एक मोठी सभा ही गांधी चौकामध्ये होते आणि राजन तेलींना विजयी करा अशा पद्धतीचं आवाहन आता उद्धव ठाकरे करणार आहेत. त्यामुळे त्यांच्या आव्हानाला सावंतवाडीतला मतदार कशा पद्धतीने प्रतिसाद देतो हे पाहावं लागेल. मी जसं मगाशी म्हटलं की एक मोठा गट हा शिवसेनेला मानणारा या मतदारसंघात आहे. बरोबर. ती ताकद त्यांची आहे. त्यामुळे त्या ताकदीपर्यंत उद्धव ठाकरेंची साथ पोचते का हे निकालाच्या दिवशी दिसून येईल. पण विनायक, आपण एक थोडंसं आणखीन बोलूया, तो म्हणजे पक्ष बदलांबद्दल. म्हणजे दीपक केसरकर यांनी ठाकरेंची साथ सोडत ते शिंदेंबरोबर गेले आणि म्हणजे पक्ष चिन्ह कशा पद्धतीनं शिंदेंकडे दिलं गेलं हे सुद्धा आपण पाहिलं आणि त्यानंतर उमटणारे पडसाद आपण पाहिले. लोकसभेमध्ये सुद्धा गद्दार किंवा पक्षबद्दल यांना फोकस करण्यात आलं होतं. मात्र आता जर आपण सावंतवाडी विधानसभेचा जर आढावा घेतला तर एकीकडे जसं केसरकर यांना सतत बोललं जातं की तुम्ही पक्ष बदल केलात, तुम्ही दुसऱ्या पक्षात प्रवेश केलात, म्हणजे शिंदेंकडे गेलात, त्यांना साथ दिला, त्यामुळे गद्दार वगैरे हे सगळे विषय येतच असतात. मात्र राजन तेली यांनी सुद्धा ऐन निवडणुकीच्या कालावधीत भाजपची साथ सोडत ते सुद्धा ठाकरेंच्या पक्षात गेले होते. त्यामुळे एकंदरीत जसा दीपक केसरकर यांनी पक्ष बदल केलाय त्याच पद्धतीनं राजन तेली यांनी सुद्धा पक्ष बदल केलाय. त्यामुळे पक्ष बदल हा विषय किंवा हा मुद्दा या विधानसभेत किती महत्त्वाचा ठरू शकतो किंवा ठरणार का, काय वाटतं तुला? सगळ्यात मोठा हाच मुद्दा आहे. पण आता उद्धव ठाकरेंना या गद्दारीवर बोलण्याचा अधिकार राहिलाय का हा मुळात एक प्रश्न या निमित्तानं समोर येतो. कारण तुझ्या बोलण्यात सुद्धा ते जाणवतं किंवा लोकांमधली पण ती चर्चा आहे की दीपक केसरकर यांनी किंवा शिंदेबरोबर जे आमदार केले त्यांनी पक्षाशी गद्दारी केली असं बोललं जात होतं, त्यांनी खोके घेतले, ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या आणि राज्यभरात हीच चर्चा होती. मात्र तसं तू म्हटलं की जे निष्ठावंत त्यावेळी आपल्या आपल्या पक्षासोबत राहिले होते, जसं शिवसेनेसोबत इथले रुपेश राऊळ, बाबूराव दुरी, शैलेश परब, बाळा गावडे ही सगळी मंडळी पडत्या काळात त्यांच्यासोबत राहिली होती. राष्ट्रवादीच्या अर्चना घारे राष्ट्रवादी संपलेली असताना इथे काम करत होत्या आणि शरद पवारांसोबत राहिल्या होत्या. तर ह्या सगळ्या निष्ठावंतांना डावलून अचानकपणे भाजपचा एखादा आयात उमेदवार घ्यावा लागतो. आणि मुळात म्हणजे गौरीशंकर खोत यांनी जे म्हटलंय की राजन तेलींना आम्ही रिक्वेस्ट केली, म्हणजे तसं नितेश राणेंनी म्हटलं की एकही मायका लाल हा महाविकास आघाडीमध्ये शिल्लक राहिला नव्हता का, की भाजपातला एक उमेदवार आयात करावा लागला, त्यांना रिक्वेस्ट करावी लागली. आणि या सगळ्या गौरीशंकर खोत बोलून गेलेत की आमच्या पक्षातल्या लोकांनी आर्थिकदृष्ट्या किंवा सगळ्याच दृष्ट्या अक्षमता दाखवली, अकार्यक्षमता दाखवली असं विधान त्यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये केलं. त्यामुळे निश्चितच जी गद्दारी पक्षासोबत इथल्या सगळ्या आमदारांनी किंवा शिंदेसोबत गेलेल्या आमदारांनी केली तशीच गद्दारी निष्ठावंतांसोबत ह्या पक्षाच्या नेत्यांनी पण केलेली दिसून येते. त्यामुळे याबाबत, या गद्दारीबाबत, पक्ष बदलाबाबत, पक्ष फुटीबद्दल बोलण्याचा नैतिक अधिकार दोन्हीकडच्या लोकांना राहिलेला नाही अशा पद्धतीची चर्चा ही राजकीय वर्तुळात आहे, सामान्य जनतेमध्ये आहे. कारण प्रत्येक जण आपल्या हिताचं, आपल्या पक्षाच्या हिताचं, आपल्या स्वार्थाचं गणित साधतोय. लोकांच्या प्रश्नांकडे एवढासा कोण लक्ष देताना दिसत नाही. आजही सगळ्याच पक्षांकडनं आपण बघितलं तर अनेक मुद्दे समोर येत आहेत, अनेक गोष्टींवर बोललं जात आहे. पण शाश्वत आपण कोणती भूमिका घेणार आहोत हे प्रश्न सोडवण्यासाठी कोणत्या विकासाचं मॉडेल आपण राबवणार आहोत याच्याबद्दल बोलताना मात्र तेवढेसे नेते किंवा उमेदवार हे काही प्रमाणात बोलतात. पण जी अपेक्षा सामान्य जनतेला, सामान्य लोकांना त्यांच्याकडनं आहे की त्यांनी विकासाबद्दल बोलावं, काय ते इथे प्रयोग आणणार आहेत, कोणता उद्योग आणणार आहेत, वेगळा या मतदारसंघात काय देणार आहेत निवडून आल्यानंतर, हे सांगताना कुठेतरी दिसत नाहीये. एकमेकांवर राजकीय आरोप जास्त होत आहेत, राजकीय टीकाटिप्पणी जास्त होते आणि मुळात पक्ष बदल असेल, गद्दारी असेल किंवा निष्ठा असेल याच्यावर बोलण्याचा अधिकार मात्र आता दोन्ही बाजूंच्या नेत्यांवर राहिलेला नाही हे दिसून येतं आणि ही सामान्य जनतेची भावना आहे. बरोबर. आपण सातत्यानं या विषयावर बोलतोय की विकास कामांबद्दल किंवा नेमकं यांचं व्हिजन काय आहे उमेदवारांचं हे विशेष करून सांगितलं जात नाहीये किंवा तेवढ्या ताकदीनं ते
आपल्या जनतेपर्यंत किंवा मतदारांपर्यंत पोहोचत नाहीये, त्यावर बोलणं फार गरजेचं आहे. पण आता शेवटचा प्रश्न विनायक, एक म्हणजे असं म्हटलं जातं की सावंतवाडीत चौरंगी लढत होते, 6 उमेदवार असले तरी फोकस या 4 उमेदवारांवर आहे आणि विशेषतः थेट लढत होणार आहे ती दीपक केसरकर जे महायुतीचे उमेदवार आहेत आणि दुसरे म्हणजे राजन तेली जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहे. आणि या सगळ्यांमध्ये अपक्ष फॅक्टर हा महत्त्वाचा ठरणार आहे. असं असलं तरी सध्याची परिस्थिती या मतदारसंघांमध्ये काय आहे, कोणाचं पारडं किंवा कोण प्रचारात आघाडीवर आहे, काय वाटतंय तुला? निश्चितपणे सध्या तरी बघितलं तर सावंतवाडी शहरात नुकताच शिवसेनेकडनं प्रचार करण्यात आला. स्वतः युवराज लखमराजे भोसले हे प्रचारात सक्रिय झालेले पाहायला मिळाले. दीपक केसरकर यांची आघाडी प्रचारात दिसते, महायुतीचे सगळे कार्यकर्ते त्यांच्या सोबत दिसत आहेत. अर्चना घारे सुद्धा अपक्ष असल्या तरी गावोगावी फिरताना दिसतात. राजन तेलींकडनं गाव बैठकांवर जास्त भर दिला गेला, शक्ती प्रदर्शन जास्त केलं जात नाहीये. उद्याच्या उद्धव ठाकरेंच्या सभेमध्ये ते शक्ती प्रदर्शन कदाचित आपल्याला दिसेल, पण गावोगावी मतदारांपर्यंत आपल्याला ते पोचताना दिसतात. विशाल परब यांच्या माध्यमातून प्रचार यंत्रणा राबवली जाते, ते पण त्या ठिकाणी फिरतात. किंवा एक जी ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होते ती सुद्धा खूप महत्वाची ठरते. हे सगळं या 4 प्रमुख उमेदवारांबद्दल झालं. अपक्षांना सुद्धा आपण जमेत धरणं गरजेचं आहे. स्वतः सुनील पेडणेकर किंवा गावकर हे सामान्य जनतेतले प्रतिनिधी आहेत, त्यामुळे त्यांना सुद्धा मानणारा एक वर्ग आहे. किती मतं घेतात हे निकालाच्या दिवशी स्पष्ट होईल, पण निश्चितच त्यांच्यासोबत सुद्धा मतदार आपल्या असल्याचं पाहायला मिळतं. आणि विशेष म्हणजे लोकसभेला नोटाला या मतदारसंघातलं जे मतदान झालं होतं किंवा नोटाचा पर्याय या मतदारांनी निवडला होता, त्याचं प्रमाण सुद्धा एखाद्या उमेदवाराच्या मताधिक्यापेक्षा जास्त होतं. कदाचित ते सुद्धा आपल्याला जास्त दिसून येईल, पण इथल्या मतदानाची टक्केवारी पाहता साधारणतः दीपक केसरकर यांना जर महायुतीचे ते उमेदवार म्हणून इथे प्रेझेंट करतात, महायुती सोबत असल्याचा दावा करतात, तर त्यांना किमान 85 ते 90 हजार मतं ही या मतदारसंघातनं मिळणं अपेक्षित आहे. त्यात जर कमी जास्त झाली तर निश्चितच मानलं पाहिजे की महायुतीतल्या लोकांकडनं दीपक केसरकर यांना मतदान झालेलं नाहीये, ते अपक्षांकडे डायव्हर्ट झालंय. त्यात प्रामुख्याने जे महायुती जे एक अपक्ष उमेदवार आहेत विशाल परब यांनी त्याच्यावर कुठेतरी मात केलेली आहे किंवा ती मतं आपल्याकडे वळवण्यात ते यशस्वी झाले असं म्हणायला हरकत होणार नाही. दुसरीकडे महाविकास आघाडीचे राजन तेली आहे, जवळपास लोकसभेला 55,000 मतं विनायक राऊतना ह्या मतदारसंघातनं प्राप्त झाली होती, त्यामुळे ती मतं टिकवण्यात राजन तेली यशस्वी होतात का हे पाहावं लागेल. आणि दुसरीकडे ज्या प्रत्येक गावागावात ग्रामीण भागात आपला झेंडा आणि आपली निशाणी घेऊन अपक्ष उमेदवार ज्या अर्चना घारे फिरतायत, यातली किती मतं घेण्यात यशस्वी होत आहेत की तेलीला ते डॅमेज करतायत हे पाहावं लागेल. आणि असं सगळं वातावरण आहे, चौरंगी लढत प्रामुख्यानं होते, त्यामुळे अपक्षांवर ठरणार आहे की कोणता उमेदवार इथे विजयी होणार आहे. सद्यस्थितीत तरी महायुतीचं पारडं या मतदारसंघात लोकसभेच्या निकालानुसार जड मानलं जाते, मात्र केसरकरांबद्दल असणारा रोष देखील मतदारांमध्ये सामान्य जनतेमध्ये तेवढ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. ही सगळी गणितं पाहता हा रोष दूर करण्यात केसरकर या उर्वरित काही दिवसात कशा पद्धतीनं यशस्वी होत आहेत, कशा पद्धतीनं मतदारांना ते पुन्हा एकदा आपल्याकडे वळवत आहेत हे पाहावं लागेल. आणि त्यानंतर जो काही येणारा निकाल असेल तो स्पष्ट असेल. राजन तेलींना सगळ्यात महत्वाचं जर काम काय करायचं असेल तर पक्षातले जे नाराज आहेत त्यांची नाराजी दूर करायची आहे, कारण राष्ट्रवादीची नाराजी दूर करण्यात ते सपशेल अपयशी ठरलेले आहेत. स्वतः जिल्हाध्यक्षांनी प्रवीण भोसलेंनी सगळ्या गोष्टी सांगून सुद्धा अर्चना घारेंसोबत एक मोठा राष्ट्रवादीतला गट हा त्यांच्यासोबत कार्यरत आहे. जर त्यांच्यावर कारवाई करायची झाली तर जिल्ह्यातली किंवा सावंतवाडी मतदारसंघाची राष्ट्रवादी औषधाला सुद्धा शिल्लक राहणार नाही, अशा पद्धतीची परिस्थिती राष्ट्रवादीची होऊन जाईल. त्यामुळे अजून तरी कारवाई होताना किंवा जे वरिष्ठ नेते आहेत ते कारवाई करताना दिसत नाहीये. ही सगळी अशी राजकीय गणितं किंवा राजकीय सगळं चित्र आपल्यासमोर असल्यामुळे निश्चितच सगळ्याच उमेदवारांना हा पेपर खूप टफ आहे. अभ्यासक्रम वेगळा आहे आणि जो पेपर येणार आहे तो वेगळा आहे, असं चित्र इथे आहे असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे ज्या दिवशी निकाल येईल त्यावेळीच समजेल की कुठला विद्यार्थी पास झाला आहे. अगदीच विनायक, जसं तू आता उल्लेख केलास की कुठला विद्यार्थी पास झाला आणि अभ्यासक्रम काय आहे आणि पेपर कुठला असेल हे आत्ता तरी सांगता येणं फार कठीण आहे या मतदारसंघामध्ये. त्यामुळेच ही सावंतवाडी विधानसभेची जी निवडणूक आहे ती अतिशय वेगळी आहे आणि चौरंगी लढतीमध्ये कोण बाजी मारणार आहे हे येत्या काळात स्पष्ट होणार आहे. मात्र सध्याचे जे प्रचारातले मुद्दे आहेत ते सुद्धा महत्त्वाचे ठरणार आहेत आणि अपक्षांवर सुद्धा नजर राहणार आहे. आणि त्याचबरोबर
त्याचबरोबर नाराजी नाट्य सावंतवाडीतलं काही थांबताना आपल्याला दिसत नाहीये. या नाराजी नाट्याचा नेमका कुणाला फटका बसतोय ते येत्या काळात स्पष्ट होईल. धन्यवाद विनायक, तू दिलेल्या सगळ्या माहितीसाठी आणि या संदर्भातल्या प्रत्येक अपडेट तुझ्याकडनं आम्ही जाणून घेणार आहोत. सगळ्या घडामोडींवर तू असंच लक्ष ठेवून राहा. तर आता आपण पाहिलं की आजचा चर्चेतला मुद्दा होता तो म्हणजे बाळा गावडे यांचा शिवसेना प्रवेश. मात्र बाळा गावडे यांच्या शिवसेना प्रवेशामुळे महाविकास आघाडीकडून सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. विशेषतः ठाकरे गटाकडून सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे. बाळा गावडे कधी आले आणि गेले हे आम्हाला समजलंच नाही, त्यांना सवय आहे पक्ष बदलण्याची असा सुद्धा आरोप जो आहे किंवा थेट टीका जी आहे ती त्यांच्यावर करण्यात आलेली आहे. मात्र बाळा गावडे यांची शिवसेनेला दिलेली साथ, विशेषतः केसरकर यांना दिलेली साथ ही किती फायदेशीर ठरणार आहे ती येत्या काळात आपल्याला समजेलच. मात्र राजन तेली यांच्यावरची जी नाराजी आहे ती थेट त्यांनी आपल्या विधानातून भाषणातून व्यक्त केलेली आहे. याचा परिणाम येत्या काळात आपल्याला दिसून येईल. आता इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साद लाईव्ह. धन्यवाद.